अनंत टी देई रिफ्रेश हमी। प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून शिरशिंगे गावात नव्यानं उभारण्यात आलेल्या सैनिक भवनाचं उद्घाटन माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं। शिरशिंगे गावात नव्यानं उभारण्यात आलेल्या सैनिक भवनाचं उद्घाटन माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं। माजी सैनिकांचा मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला। यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष संजू परब, शिवसेना जिल्हाप्रमुख अशोक दळवी, जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, प्रांताधिकारी हेमंत निकम, गावचे सरपंच दीपक राऊळ, माजी पंचायत समिती सदस्य पंढरी राऊळ, माजी सैनिक संघटना अध्यक्ष नारायण राऊळ, उपाध्यक्ष मनाजी घावरे, सचिव दीपक शिर्के, खजिनदार यशवंत राऊळ, सामाजिक कार्यकर्ते गणपत राणे, माजी सैनिक, गावातील प्रमुख मानकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते। राहिलेला आहे त्याला मी आमदार निधीतून आजच 5 लाख रुपयाची घोषणा करतो आणि सुंदर असं तुमचं भवन झाल्यानंतर त्याच्यासमोर मंडपसुद्धा पाहिजे, त्याने टेम्पररी मंडप एका गावाला, म्हणून डोंगरी ह्याच्यामधून 10 लाख रुपये आपल्याला वेगळे असं आपल्याला खात्री देतो। तुमचं गाव एवढं सुंदर आहे की मीच येऊन विकास केला पाहिजे असं नाही, विकास 100% होणार। आणि आपण आता आंबोलीला ॲडव्हेंचर टुरिझम मंजूर केलेलं आहे। तर तुम्हाला काही वर्षापूर्वी आठवत असेल की परदेशातली लोक यायची आणि हँग ग्लायडरने ते आंबोलीतून उड्डाण करायचे आणि खाली ह्या तुमच्या संपूर्ण खोऱ्यामध्ये यायची। तो उपक्रमासाठी आपण आता एक मोठी रक्कम मंजूर करतो, किंवा 20-25 कोटी रुपये त्या प्रकल्पासाठी मंजूर करतो। आंबोलीला गोल्फ कोर्स करतो आहे। कसं आहे की मंत्री असताना यायला वेळ मिळत नव्हता, मला असं वाटतं की देवाने काही काळ मंत्रिपद काढून घेतलं, ते तुमच्याबरोबर जास्त वेळ मला घालवत आहे त्याच्यासाठी। त्याच्यामुळे तो जो वेळ आहे हा 100% तुमच्यासाठी दिला जाईल। आठवड्यातले 4 दिवस हे मी सावंतवाडीलाच मुक्कामाला असणार आणि त्याच्यापैकी 2 दिवस ग्रामीण भागामध्ये दौरे लावायचे आहेत, त्याला इथंच मुक्कामाला येईल, तुमच्याच घरी मुक्कामाला येतो आणि मग त्या ठिकाणी आपण वेगवेगळी छोटी छोटी कामं, त्याला आपल्या दृष्टीने महत्त्व असतं। घरोघर आपल्याला कामं आणि समृद्धी न्यायची आहे आणि श्रीदेवी पावणाई आणि श्रीदेवी रवळनाथाच्या कृपेने आपल्या गावाचा खूप विकास हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो। मनापासून सर्व माजी सैनिकांना या ठिकाणी खरं तर सॅल्यूट करतो। तुमच्यामुळे देश आहे, तुम्ही सीमेचं रक्षण करता म्हणून आम्ही सगळे राहू शकतो। आणि म्हणून जे संजीवजी आपण सांगितलेलं आहे ती जी आपल्या 4 नंबर की कुठल्या तरी शाळेच्या समोरची जागा आहे, 100% ती आपल्याला दिली जाईल। आणि त्याच्याचबरोबर मी ज्याला गृह खात्याचा राज्यमंत्री होतो त्याला एक ट्रेनिंग सेंटरसुद्धा सावंतवाडीसाठी मंजूर केलेलं आहे। त्याच्यामध्ये आपलं जे पोलीस परेड ग्राउंड आहे तिथं जे टोपीवाला आहे त्याच्यामध्ये ते ट्रेनिंग सेंटर आहे, तिथंसुद्धा आपल्या या सैनिक कौशल्याचा कसा वापर करता येईल 100% मी आपले गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांशी बोलेन आणि ही आपली सैनिकी परंपरा कशी चालू ठेवता येईल। आणि ह्याच्यामध्ये फक्त शिरशिंगे एक गाव नाही तर चौकूळ आंबोलीपासून ते आमची सर्व गावं, त्यामध्ये शिरशिंगे आहे, कॅलबिस्ट आहे, सांगेली आहे, वेरले आहे, सगळ्यांनाच हा वारसा लाभलेला आहे। आणि ज्या मला माझी सैनिक आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।